महाराष्ट्राच्या सहकारातील महामेरू कारखाना चालवणारा माणूस म्हणजे पंढरपूर तालुक्याचे युवा नेते श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय श्रोत अभिजिताबा पाटील साहेबांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा। शुभेच्छुक युवा नेते चेअरमन अभिजिताबा पाटील मित्र परिवार। महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता आली, राज्यात ईडीने कारवाया करण्याचा सपाटा सुरू केला। महाविकास आघाडीत सामील असलेल्या पक्षांच्या नेत्यांविरुद्ध बहुतांश कारवाया झाल्याचे दिसून आले आणि राज्यात ईडी बाबत उलटसुलट चर्चा सुरू झाली। काल शिवसेनेचे प्रवक्ते खासदार संजय राऊत यांच्या घरी ईडी पोहोचली आणि त्यांना रात्री उशिरा अटकही केली, त्यामुळे ईडी ही राजकीय हेतूने कारवाया करीत आहे अशा आरोपांची मालिकाच सुरू झाली। याचाच एक भाग म्हणून औरंगाबाद शहरात एक डिजिटल फलक झळकले असून भाजपा नेत्यांवर ईडीची कारवाई झाल्याचे दाखवा 1 लाख मिळवा अशी घोषणा याद्वारे यामध्ये करण्यात आली आहे। म्हणून ते केंद्रीय यंत्रणांचा सातत्याने गैरवापर करत आहेत। आज या देशामध्ये ईडी आणि केंद्रीय यंत्रणाचे अध्यक्ष भाजपच्या घरगड्यासारखे वागत आहेत। ईडी ही तर भाजपची दुसरी शाखा झालेली आहे। या गोष्टीला कंटाळून या जनतेमध्ये मी आज औरंगाबाद शहरामध्ये बॅनर लावून 1 लाख रुपयाचं बक्षीस जाहीर करण्याचं ठरवलेलं आहे। ज्या कोणी भाजप नेत्यावर कारवाई केल्याचं किंवा काल परवा भाजपमध्ये गेलेले जे नेते आहेत त्यांच्यावर कारवाई चालू झाल्याचं जो कोणी नागरिक मला दाखवून देईल त्याला मी 1 लाख रुपये देण्याचं ठरवलेलं आहे। तरी या संधीचा लाभ घेऊन 1 लाख रुपये जिंकण्याचा किमान भाजप कार्यकर्त्यांनी तरी प्रयत्न करावा असं माझं त्यांना खुलं आवाहन आहे। धन्यवाद। अक्षय पाटील, प्रदेश सचिव, राष्ट्रवादी। ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पीव्हीआर म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा।